सोलापुरातील आणखी 7 जणांचे कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आले असून सध्या सोलापुरात एकही कोरोनाबाधित रुग्ण नाही. जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी ही माहिती दिली. सोलापुरात 32 संशयित रुग्ण होते, त्यापैकी 25 जणांचे रिपोर्ट यापूर्वीच निगेटिव्ह आले होते. राहिलेल्या 7 संशयितांचे कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आले असून शनिवारी आणखी 4 जण आयसोलेशन वॉर्डात दाखल झाले असून त्यांचा अहवाल प्रलंबित आहे. सध्या सोलापुरात एकही कोरोना व्हायरस बाधित रुग्ण नसल्याचं जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी सांगितलं. होम क्वारंटाईनमध्ये आतापर्यंत 279 व्यक्ती होते, त्यापैकी 131 व्यक्तींचा 14 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. अद्यापही 148 व्यक्ती होम क्वारंटाईनमध्ये आहेत, जे प्रत्येकाला स्टॅम्प लावलेला आहे. याशिवाय इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये आतापर्यंत 72 व्यक्ती होते, त्यापैकी 27 व्यक्तींचे दिवस पूर्ण झाले, त्यामुळे त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. व आजच्या स्थितीत 45 व्यक्ती अद्यापही इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आयसोलेशन वॉर्डमधील रुग्णांची माहिती खालीलप्रमाणे आहे. आतापर्यंत 36 रुग्ण ॲडमिट झाले होते, यापैकी 32 रुग्ण जे आहेत ते निगेटिव्ह टेस्ट झालेले आहेत. काल 7 रुग्णांचे रिपोर्ट्स येणे बाकी होते, ते प्राप्त झाले आहेत. ते 7ही रुग्ण जे आहेत ते निगेटिव्ह टेस्ट झालेले आहेत. परंतु आज सकाळी आणि काल रात्री 904 रुग्ण आपल्याकडे ॲडमिट झालेले आहेत. त्यांचे स्वॅब टेस्टिंगसाठी पुण्याला पाठवले आहेत. त्यांचे रिपोर्ट्स सध्या अवेटेड आहेत.